to be. आणि तागेच कॅक्टस एक ईशान्य सिंगी शोकलेची गाय शोकण नांदो शोकण निघतो वर्गात क्रोध हात संस्मे चट्टी टिक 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 हात संस्मे चट्टी सटे टोपी काली काली सटे टोपी काली काली घुमंदो आयो घुमंदो वो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उठे जटाई बाबू उठे जटाई बाबू समज पुट्याते आयो तपड विजय वांगू चोकड विजयते वांगू केसने सेके में पुत्यायो शेर सामुके ही मत सायो टिप्पो दे करचो करचा लागी गई एकदम लेटी पे धरती